आणि सगळं गोव्यातील स्थान जर शिक्षण क्षेत्रामध्ये परिवर्तन करण्याचं स्थान जर कोणी केलं ते भाऊसाहेब बांदोडकरने आणि त्यानंतर आमच्या आजच्या ज्यांची जयंती आहे त्या शशिकलाताई काकोडकर. कारण त्यांनी समाजामध्ये काम करताना स्वतःच्या शाळा काढल्या नाही, स्वतःची स्कूलं काढली नाही. त्यांनी समाजामधले वेगवेगळ्या समाजामधले जे चांगले कार्यकर्ते होते त्यांना जागृत केले. की सांगितलं की तुम्ही शाळा चालू करा. स्कूल लेवलच्या प्राथमिक स्तरावरच्या सगळ्या शाळा सरकारी शाळा, पण ज्या शाळा आमच्या मतदारसंघामध्ये आहेत असेच मतदारसंघामध्ये बाकीच्या पण शाळा आहेत आणि त्या मतदारसंघामधल्या प्रत्येक, फॉर एक्झाम्पल की आता कालदास मी म्हटलं की सरस्वती इंग्लिश हायस्कूल ही जी शाळा त्याने त्यावेळी हातात घेतली आज कुठं पोहोचली. 100% निकाल 11वी 12वी मध्ये पण हे सगळं ध्येय आणि धोरण त्यावेळी त्यांनी ठरवलं होतं. आणि आजचे आम्ही मी पण येतो तुमच्याकडे, आमची शाळा स्वतःची शाळा कशी येणार, त्या शाळा नेस्तनाबूत कशा होणार हे बघण्याचं कार्य करतात. वाईट वाटून घेऊ नये, ही सत्य परिस्थिती आहे. समाज परिवर्तन झालेला आहे की नाही हे मला माहित नाही, पण काही त्रुटी अजून समाजामध्ये आहे आणि हे समाज त्रुटी आम्ही कमी करण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.